रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दाणोली येथील श्री समर्थ साठम महाराज समाधी मंदिरामध्ये तुकाराम बीच निमित्तानं श्री समर्थ साठम महाराजांचा 86वा पुण्यतिथी उत्सव गुरुवारी 9 मार्चला साजरा करण्यात आला। श्री समर्थांचा पुण्यतिथी उत्सव तुकाराम बीच दिवशी साजरा करण्यात येतो। त्यानिमित्तानं विविध कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले। देवस्थान ट्रस्टचे मुख्य विश्वस्त श्रीमंत खेमराजे शिवराम सावंत भोसले, युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते पूजा अभिषेक पार पडला। श्री समर्थ साठम महाराज यांचं दाणोली इथं समाज समाधी मंदिर तसेच जवळच निवास आणि नागझर या भागात देखील भाविक मोठ्या भक्तिभावानं दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहिले। देवस्थान ट्रस्ट विश्वस्त यासाठी पुढाकार घेतात। या निमित्तानं अलोट गर्दी देखील मंदिरामध्ये होती। कोकण ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि या संतांच्या भूमीत अर्थात सावंतवाडी तालुक्यातल्या दाणोली गावामध्ये सद्गुरू साठम महाराज यांची खूप मोठी आख्यायिका आहे। त्यांचा परिचय किंवा त्यांचे लाखो भक्तगण जे आहेत ते आज त्यांच्या 86व्या पुण्यतिथीनिमित्त हे दाणोली नगरीत येत आहेत। या ठिकाणी येऊन ते नतमस्तक होतात। आपण समोरच पाहत असू तर साठम महाराजांची समाधी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते। तर साठम महाराजांची मूर्तीसुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकतो आणि असंख्य भक्तगण जे साठम महाराजांना मानतात ते आज या पुण्यतिथीनिमित्त दाणोलीमध्ये येतात आणि साठम महाराजांचं दर्शन या ठिकाणी घेतात। आपल्या सोबत इथले काही प्रमुख मानकरी लोक आहेत, प्रमुख या गावातले लोक आहेत। नार्वेकर साहेब आपल्यासोबत आहेत। काय सांगाल, साठम महाराजांची जी ख्याती आहे ती सर्वदूर पसरलेली आहे आणि त्यांचे असंख्य भक्त आपल्या सिंधुदुर्गात आहेत, गोव्यात आहेत, कर्नाटकात आहेत आणि आंबोलीच्या पायथ्याशी असणारं हे दाणोली गाव आणि साठम महाराजांचं गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जातं। काय सांगाल, आज हा पुण्यतिथी उत्सव 86वा पुण्यतिथी उत्सव होतोय। विशेषतः सावंतवाडीच्या राजघराण्याचं सुद्धा श्रद्धास्थान हे साठम महाराज आहेत। काय सांगाल? साठम महाराज हे आज साईबाबा समकालीन कोकणचे संत शिरोमणी होते आणि त्यांची प्रतीची अजूनही लोकांना येते, बाहेरच्या लोकांना येते, स्थानिक माणसांना पण येते आणि ते जवळपास सर्व लोक त्यांना पूर्ण दत्तावतारी म्हणून याचे संत मानतात आणि हा त्यांचा पुण्यतिथीचा उत्सव दिवसेंदिवस दरवर्षी वर्षानुवर्षे त्यांचा वाढत चाललेला आहे आणि भक्तगणांची संख्यासुद्धा वाढत चाललेली आहे। आता इकडेच बघा समाधी मंदिरात नाही म्हटलं तरी त्यांना लाखो लोक या समाधीचं दर्शन घेतात। महाप्रसादाचा सुद्धा आस्वाद सर्व नाही म्हटलं तरी भरपूर लोक घेत असतात आणि पूर्ण महाराष्ट्र तसेच गोवा किंवा राज्याबाहेर इतर लोक प्रांतातून सुद्धा लोक इकडे दर्शनासाठी नेहमी येत असतात आणि याचं म्हणजे सावंतवाडी राजेसाहेब हे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत आणि ते त्यांचा सर्व कारभार पाहतात आणि स्थानिक लोक सर्व सेवेकरी हे स्थानिक लोक असतात, बाहेरचे लोक असतात आणि सर्व प्रकारे ते हा उत्सव चांगल्या प्रकारे सांभाळत असतात। नक्कीच माझ्यासोबत आणखीनही काही इथले जे सेवेकरी आहेत ते आहेत। शिरसाट आपल्यासोबत आहेत। काय सांगाल, खूप मोठी आख्यायिका आहे या इथल्या मठाबद्दलची, महाराजांबद्दलची। राजे महाराज हे पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजसुद्धा भक्त होते साठम महाराजांचे। आज जेव्हा 86वा पुण्यतिथी उत्सव होतो अगदी कानाकोपऱ्यातले लोक इथे येतात। तुम्ही पण सर्वजण सेवेकरी आहात, सगळे तरुण मंडळी आहात। तुमचा काय अनुभव आहे साठम महाराजांबद्दल? कोकणचे संत शिरोमणी म्हणून ओळखले जातात आपले साठम महाराज। भक्तांच्या हाकेला अजूनही धावून जातात। त्यांच्या इच्छा आकांक्षा ज्या काही मनोकामना असतात त्या पूर्ण केल्या जातात। तसंच आपण जसं म्हणालात की सावंतवाडीचे संस्थानिक बापूसाहेब यांचे हे गुरु आहेत। ज्यावेळेस बापूसाहेब महाराज जेव्हा महाराजांच्या दर्शनासाठी जेव्हा यायचे त्यावेळेस अनवाणी यायचे। आपल्या जे काही चपला होत्या त्या हातामध्ये घेऊन दाणोलीमध्ये त्यांच्या दर्शनासाठी यायचे, एवढी त्यांची श्रद्धा होती आणि आजही त्या कुटुंबियांची तेवढीच श्रद्धा आहे। आणि ग्रामस्थ म्हणा किंवा बाहेरून जे भाविक येतात, मुंबईहून येतात किंवा पुण्या मुंबईहून येतात, कर्नाटक गोवामधून येतात, तर त्यांच्या हाकेलासुद्धा अजूनही साठम महाराज धावून जातात आणि आज जे काही भाविक इकडे साठम महाराजांच्या दर्शनासाठी आलेले आहेत
त्यांच्या इच्छा आकांक्षा ज्या काही मनोकामना असतील त्या या महाराजांनी आमच्या पूर्ण कराव्यात अशीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. नक्कीच असंख्य भाविक आपण या ठिकाणी पाहतोय जे अगदी सावंतवाडी असेल, गोवा, कर्नाटक असेल या ठिकाणावरनं पण येतात साटम महाराजांचं दर्शन या ठिकाणी घेण्यासाठी. अगदी पहाटेपासून ही सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. अगदी विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होत असतात आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय ती अगदी मठातली आहेत. समोरच साटम महाराजांची समाधी आणि आपल्याला मूर्ती पाहायला मिळते. 86व्या पुण्यतिथीनिमित्त अगदी हजारो भाविक या ठिकाणी येत आहेत. समाधीस्थळी चादर अर्पण करताना आपल्याला पाहायला मिळतात. फुलांची ही चादर या ठिकाणी आपल्याला अर्पण करताना पाहायला मिळतात. अगदी मोठा उत्साह हा दांडोलीमध्ये असतो. संपूर्ण दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. साटम महाराजांची ख्याती ही संपूर्ण राज्यात पसरलेली आहे. अगदी सिंधुदुर्ग जिल्ह्यासह गोवा, कर्नाटकचे सुद्धा भाविक आहेत ते या ठिकाणी येतात. कारण कर्नाटक आंबोलीच्या पायथ्याशीच हे गाव आहे. कर्नाटकातले लोकसुद्धा या ठिकाणी ज्यावरनं जात असतात त्यावेळी आपसुकच रस्त्यावरनं हात जोडले जातात किंवा गोव्यातनं येणारी मंडळी कर्नाटकात जात असताना किंवा सिंधुदुर्गातले लोक आंबोली मार्गे जात असताना आपसुकच रस्त्यावरनं मठाकडे हात जोडले जातात. अगदी श्रद्धा जी आहे ती साटम महाराजांबद्दल प्रत्येक भाविकाच्या मनात आहे आणि आज या 86व्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त लाखो भाविक या ठिकाणी येतात. ही थेट दृश्य आपण पाहतोय भाविक दर्शन घेताना. मला खूपदा असा एक्सपिरियन्स आलेला आहे. मी लहान असतानापासून इथे येत आहे आणि मी एकदा बरी नव्हती तेव्हा माझं ऑपरेशन झालेलं. मला जरा पण हे कळालं नाही की मी ऑपरेट झालेली आहे. 2 महिने माझं ओपन ड्रेसिंग चालू होतं, जरा पण मला दुखलं नाही. असं मेडिकल हिस्ट्रीमध्ये कधी झालेलं नाही. पायलोनेडल सायनसची सर्जरी. आणखी एकदा मी बरी नव्हते तेव्हा माझी एक्झाम होती तेव्हा पण मला जरा पण त्रास झाला नाही. मी 12वी एकदम छान मार्क्सने पास झाले. माझे वडील पण बरे नव्हते तेव्हासुद्धा त्यांना काही न करता एकदम सिंपल औषधामुळे गुण पडलेला आहे. ते खूप पॉवरफुल आहेत आणि त्यांना मनातून पण काही सांगितलं घरी बसूनही तरी त्यांना ते समजतं आणि ते पावतात लोकांना. थँक्यू. साटम महाराज ट्रस्टचे व्यवस्थापक LM सावंत आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, मोठा उत्साह पुण्यतिथीचा होतोय. 86वी पुण्यतिथी साजरी होते. अगदी पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजांचं हे दैवत होतं. आज जर पाहिलं तर राजेसाहेब खेम सावंत असतील, युवराज असेल, राजघराणं येऊन या ठिकाणी नतमस्तक होऊन गेलेला आहे. काय सांगाल आणि कशा पद्धतीनं कार्यक्रम असणार आहे आज संपूर्ण दिवस सकाळ श्री समर्थ साटम महाराज समाधी मंडळ ट्रस्टच्या वतीने मी बोलतोय. ट्रस्टचे अध्यक्ष आमच्या खेम सावंत, शिवराम सावंत भोसले राजेसाहेब, ट्रस्टीज लखमराजे भोसले, सौ शुभदादेवी खेम सावंत भोसले ट्रस्टीज, ॲडव्होकेट शामराव सावंत ट्रस्टीज, बुवा सर आणि कमलाकांत पांगम एवढे आमचे ट्रस्टी असून मी व्यवस्थापक म्हणून काम पाहतोय. यंदाच्या 86वी श्रींची पुण्यतिथी साजरी होते. ह्या पुण्यतिथीला सकाळी पहाटे 4:30 वाजल्यापासून अभ्यंग स्नान वगैरे सगळं सुरू झालं. राजेसाहेबांच्या हस्ते, अध्यक्षांच्या हस्ते, सकाळी मुख्य विश्वस्त त्यांच्या हस्ते पाद्यपूजा झाला आणि त्याच्यानंतर भाविकांना आतमध्ये म्हणजे त्याच्या अगोदर होतात पण सगळ्यांना मग सुरू केलं. हा आता 86वा चांगल्या प्रकारे उत्कट होतो. मुंबई, कोल्हापूर सगळीकडून महाराष्ट्रातनं इव्हन गुजरातमधून सुद्धा भक्त आलेले आहेत आणि येतात दरवर्षी आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम साजरा करतात. कोणतीही उणीव भासू देत. स्वतः अगदी मी गुजरातवरून आलो म्हणून मी काम करणार असं नाही, म्हणजे आमच्यापेक्षा ते काम करतात भक्त लोक. इतकं अगदी
चांगल्या प्रकारे आता ही रात्री संध्याकाळी नाही म्हटलं तरी 8-8:30पर्यंत ही लाईन अशीच असणार आणि 8:30 वाजता पालखी निघणार. त्याच्यानंतर पालखी संपूर्ण त्या मेस्त्रींच्या घरातून इथपर्यंत येणार आणि त्याच्यानंतर रात्री 2 वाजता आजगावकर दशावतारी नाट्यमंडळाचा नाट्यप्रयोग साजरा होणार. हां, आणि सगळ्यांना मी भाविकांना शुभेच्छा देतो ट्रस्टच्या वतीने. तया माझा दंडवत, तया माझा दंडवत, काठी जोडी पुढे श्वान, काठी जोडी पुढे श्वान, काठी जोडी. साटम महाराजांच्या 86व्या पुण्यतिथीनिमित्त अनेक मंडळी या ठिकाणी येतात. साटम महाराजांच्या समाधीस्थळी नतमस्तक होतात, लीन होतात आणि आपल्या ज्या भावना आहेत किंवा साटम महाराजांचं दर्शन या ठिकाणी ते घेत असतात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारेपरब आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या मंडळींकडनं सुद्धा या ठिकाणी दर्शन घेण्यात आलेलं आहे. तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी असतील, निरीक्षक दर्शना बाबर देसाई, ॲडव्होकेट सायली दुभाषी, पूजा दळवी, किशोर सावंत ही सगळी मंडळी सावंतवाडीतनं दाणोलीमध्ये या ठिकाणी आलेली आहे. आपल्यासोबत अर्चनाताई घारे आहेत. ताई, संपूर्ण राज्यातनं किंवा गोवा कर्नाटक यासह जे भाविक असतात ते आज या निमित्त या ठिकाणी येतात. इथनं जात असताना सुद्धा रस्त्यावरनं जे हात आहेत ते जोडले जातात. आज तुम्ही आणि तुमची सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. काय सांगाल साटम महाराजांच्या या त्यांच्या ख्यातीबद्दल? आज साटम महाराजांची 86वी पुण्यतिथी आहे आणि साटम महाराजांच्या या इथल्या मठामध्ये, दाणोलीच्या मठामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. पूर्ण राज्यभरातनं भाविक मंडळी इथे येत असतात आणि आज आम्ही प्रत्यक्ष अनुभवतोय की जो आनंद, जो उत्साह इथे दिसतोय तो कुठेच नाही आहे. आणि साटम महाराजांचं जे कार्य आहे, त्यांनी केलेलं पूर्वीचं जे काम आहे ते निश्चित पुढच्या पिढीला मार्गदर्शक ठरणार आहे आणि पुढच्या पिढीने ते आत्मसात केलं पाहिजे त्यांच्या. आणि ह्या कार्यक्रमातनं आणि छोट्या छोट्या मुलांना, नवीन पिढीला ते दीपस्तंभासारखं मार्गदर्शन करणार आहे असं मला वाटतं. खरं तर साटम महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व भक्त, भाविक, आम्ही सर्वजण आनंदी आहोत. सर्व भाविकांना मनापासून शुभेच्छा देते आणि साटम महाराजांच्या कृपेने निश्चित आपल्या कोकणवासियांना निश्चित एक चांगलं वरदान मिळालेलं आहे असं मला वाटतं. आणि आम्ही सगळे त्यांच्या भक्तीमध्ये लीन आहोत आणि असा उत्साह वाटतो, आनंद वाटतोय, एवढंच सांगेन. नक्कीच तुम्ही आणि सगळी टीम पण आहे, काय सांगा? आज खरोखर भक्तिमय वातावरणात आज सद्गुरू परमपूज्य साटम महाराजांची आज जयंती इथे साजरी होत आहे. त्यानिमित्त असंख्य भाविक या महाराष्ट्र राज्याबरोबरच कर्नाटक असतील, गोवा राज्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक इथे येऊन महाप्रसाद आणि परमपूज्य साटम महाराजांचं दर्शन घेऊन ज्या काय आपल्या मनातील मनोकामना आहेत त्या पूर्ण होण्यासाठी इथे साकडं घालायला येतात. दरवर्षी मोठ्या प्रमाणात हा उत्सव या सावंतवाडी तालुक्यातील दाणोली गावात हा साजरा होतो चांगल्या प्रकारे. नक्कीच या ठिकाणी जर आपण पाहत असू तर शेख गुरुजी हे साटम महाराजांच्या दर्शना आलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. गुरुजी, तुम्ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेला आहात, अगदी सगळ्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी होत असता. आज साटम महाराजांची 86वी पुण्यतिथी होते, काय सांगाल? एक आनंदाची गोष्ट आहे. सर्व समाजातील, सर्व थरातील लोक एकत्र आलेले आहेत. हा एक उत्सव सोहळा आपल्या जिल्ह्यामध्ये फार महत्त्वाचा आहे. गोरगरीब, आबालवृद्धांना सगळ्यांना जवळ एका सूत्रात बांधण्याचं हे काम आहे आणि उत्सव मंडळी मोठ्या उत्साहाने दरवर्षी सातत्याने काम करत आहे. पैसा अडका भरपूर आहे, आत्मिक समाधान पाहिजे आहे आणि त्याच्यासाठी भजन, कीर्तन, नामस्मरणाची फार आज गरज आहे. आता आपल्याला घरी सगळ्या सुखसुविधा आहेत, परंतु शांती आहे ती नामस्मरणातून मिळते आहे. आणि म्हणून म्हणून बालचंद्र महाराजांच्या चरणी लीन होऊन नामस्मरण करणं आणि त्यामुळे आपल्याला आत्मिक समाधान मिळवून घेणं हा फार मोठा उद्देश या कार्यक्रमाच्या दृष्टीनं आज साजरा होत आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा आहात, काय सांगाल साटम महाराजांबद्दल? तुमचा काय अनुभव आहे? असंख्य भाविकांचे अनुभव असतात, साटम महाराजांना हाक मारली की असंख्य कामं होतात, अडचणीतनं बाहेर पडतात, तुमचा काय अनुभव? खरं तर आमचं ग्रामदैवत सांगली गिरिजानाथ, पण त्याच्यानंतर आम्ही
साटम महाराजांना त्याच्यानंतर आम्ही साटम महाराजांना मानतो. तर अशा साटम महाराजांची आतापर्यंत आम्हाला बऱ्याच वेळा संकटात परिस्थिती आली आहे आणि आमचा जो काय आर्थिक किंवा बौद्धिक जो विकास झाला आहे तो साटम महाराजांच्यामुळेच झालेला आहे. त्याच्यामुळे दरवर्षी ही यात्रा आम्ही चुकवत नाही. असं एक दैवत आहे साटम महाराज. जवळजवळ भालचंद्र महाराज, साटम महाराज, राहुळ महाराज एकाच पटडीतले आणि सगळ्यांचे गुरु ह्या भागातले साटम महाराज आहेत. तसेच आमचे पण गुरु साटम महाराज आहेत. काय सांगाल? तुम्ही पण या ठिकाणी दर्शन घेतलंय. तुमचा काय अनुभव आहे साटम महाराजांबद्दल? आम्ही जवळजवळ मी सांगली गावचा आहे. हे आम्ही सालाबादप्रमाणे इथे प्रत्येक त्यांच्या पुण्यतिथीला इथे येतो. आजपर्यंत आम्हाला जवळजवळ 25 वर्ष इथे आम्ही यांची सेवा करतो आहे. आम्हाला इथे आल्यापासून आम्हा सगळ्यांचं समाधान आणि सगळ्यांचं आमचं चांगलं आहे. त्यावेळी सालाबादप्रमाणे आम्ही इकडे येतो. नक्कीच या ठिकाणी आपण पाहत असू तर हजारो भाविक, शेकडो भाविक जे आहेत ते साटम महाराजांच्या दर्शनासाठी दाणोलीतल्या त्या मठामध्ये आलेले आहेत. ही थेट दृश्य जर आपण या ठिकाणची पाहत असू तर साटम महाराजांच्या दर्शनासाठी ही मंडळी अगदी लांब लांबहून या ठिकाणी आलेली आहेत. अगदी बाहेरपर्यंत जर आपण पाहत असू तर ही गर्दी पाहायला मिळते. विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम जे आहेत ते या निमित्ताने होताना आपल्याला दिसत आहेत. संगीताचा कार्यक्रम आहे, होम आहे, या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नक्कीच एकंदरीत आपण पाहत असू तर कोकण ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते, संत महंतांची भूमी म्हणून ओळखली जाते. सावंतवाडी असेल, कुडाळ असेल, कणकवली असेल या ठिकाणच्या संतांमुळे ही ठिकाणं ओळखली जातात. असंच सावंतवाडीचं ठिकाण दाणोलीतल्या साटम महाराजांमुळे ओळखलं जातं. आणि आज 86व्या पुण्यतिथीनिमित्त अगदी सावंतवाडी सिंधुदुर्ग जिल्ह्यासह अगदी कर्नाटक असेल, गोवा असेल इथले हजारो भक्त जे आहेत ते साटम महाराजांच्या या मठामध्ये, साटम महाराजांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन अगदी ज्या आपल्या भावना आहेत, अगदी आपले जे साटम महाराजांच्या चरणी लीन होतात आणि सुख, शांती, समाधान मिळावं अशी प्रार्थना साटम महाराजांच्या चरणी करतात. कॅमेरामन आदित्यसह विनायक गावास, कोकण 7 लाईव्ह, दाणोली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.